महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत सावंतवाडी शहरासाठी मंजूर झालेली सुमारे 57 कोटी रुपयांची भव्य नळपाणी पुरवठा योजना वादात आली आहे। संबंधित ठेकेदाराकडून यात भ्रष्टाचार झाल्यासह रत्नागिरीतही योजना फेल घालवल्याचा आरोप झालाय। तसेच यातील टक्केवारी नळपाणी योजनेला गळती लावणार असल्याचंही बोललं जात आहे। तब्बल 20 कोटी रुपयांची बिलं ठेकेदाराला अदा केली असून माहितीच्या अधिकारात या योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराचा पोलखोल येथील नागरिक गीतेश पोकळे यांनी केलाय। सावंतवाडीचे नळपाणी योजना जे लोकप्रतिनिधी मंजूर करून आणले आहे त्या ह्याच्यात आज गेले 4 वर्ष हे काम चालतं आहे। 2002 वर्ष याच्या कामाची मुदत आहे। हे काम टोटल निष्कृष्ट दर्जाचे आहे। गेल्या पावसाळ्याच्या आधी बुरान गल्ली बाहेरच्या वाड्यात इकडे कामं झालेली असून डांबरीकरण ते प्रॉपर झालेलंच नाहीये। डांबरीकरण हॉटमिक्स पाहिजे होतं ते कोल्ड मिक्सनी केलं गेलं। कोल्ड मिक्सनी करून त्याचं बिलं हॉटमिक्सनी दिली गेली। ते बिलाची RTI खाली आम्ही ती बिलाची कॉपी मागितलेली आहे। त्या ह्याच्यात आज जवळजवळ अशीच सेम ह्याच कॉन्ट्रॅक्टरने काम केलेलं रत्नागिरी जिल्ह्यात काम केलेले पाईपलाईनमध्ये एकही थेंब पाणी आलं नाही। रत्नागिरीची पाईपलाईन फेल झाली। ती सावंतवाडीची वॉटर सप्लाय पाईपलाईन फेल होऊ नये यासाठी आम्ही RTI मार्फत आम्ही आयुक्तांपर्यंत तक्रार केली आहे। आमची मागणी काय होती, हे नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टरच्या ह्या कामाचे क्वालिटी कंट्रोल व्हिजिलन्स PWD यांच्या मार्फत हे कामाची चौकशी व्हावी म्हणून। म्हणजे ते ट्रायल पीट घेतात, अंक घेतात। आम्ही ट्रायल पीटसाठी माठेवाडा येथे नगरसेवक नगरपालिका अभियंता यांची घेऊन आम्ही ट्रायल पीट घेतली होती। त्याच्यात सुद्धा त्यांना ग्रेडेशन मिळालं नाही, खड्डे मिळाले नाही। खड्ड्याचे कामी मापं घेतली, त्याच्यात खडीचे ग्रेडेशन नाही, मापं पण मिळाली नाही। ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने मिळाली नाही। नगरपालिकेचे असंच ह्या त्यानंतर उपनगराध्यक्ष जेव्हा चार्ज होता तेव्हा त्यांना 30 तारखेला नोटीस दिली होती, 30 मार्चला त्या काम रोखावं म्हणून आणि क्वालिटी व्हिजिलन्स कंट्रोलची कामं पूर्णतः झाल्यानंतरच मग कामात सुरू करावी। त्यानंतर मग काम का सुरू झालं हे आम्हाला प्रश्नचिन्ह अजूनही आहे। त्याच्यावरती नोटीसच्या उत्तर त्यांनी क्वालिटी कंट्रोल व्हिजिलन्स झालं का नाही झालं म्हणून आम्ही आयुक्तांकडे जे पत्र दिले, आयुक्तांनी सिंधुदुर्ग नगरविकास रचनेकडे पाठवलेलं आहे माहितीसाठी। त्यासाठी आम्हाला काय अद्याप अजून बोलवलेलं नाहीये। आमची परत मी सांगतो क्वालिटी कंट्रोल PWD व्हिजिलन्स यांच्या मार्फतच आम्हाला ही चौकशी पाहिजे आहे। ह्या कामाच्या ह्याच्यात 24 महिन्याच्या नंतर कालावधीला 1000 रुपये प्रतिदिन दंड आहे कॉन्ट्रॅक्टरला। तो कापला गेला आहे काय हे माहितीच्या अधिकाऱ्याचे पुढचे प्रश्न आम्ही पुढे देणार आहे। ठीक आहे, आज त्याच्यानंतर नगरपालिकेचं सुसज्ज लॅब पाहिजे। कॉन्ट्रॅक्टरचा 792 स्क्वेअर फीट ऑफिस पाहिजे नगरपालिकेपासून 100 मीटर अंतरावर, ते नाहीये। त्याची वॉटर सप्लायची टेस्टिंगची लॅब पाहिजे। म्हणजे नागरिकांची तक्रार नगरपालिकेत न येता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या ऑफिसमध्ये जायला पाहिजे। त्याचं ऑफिसच नगरपालिकेपासून नसल्यामुळे ते होत नाही। ह्याच्यासाठी पाठपुरावा आम्ही ह्या सातत्याने करत आहे। त्याच्यानंतर आमचा ठेकेदारचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिजे। 1 रुपयाच्या कामापासून 58 कोटीच्या रुपयापासून व्हिडिओ रेकॉर्डिंग नगरपालिकेत 7 वाजता संध्याकाळी ते जमा केलं पाहिजे। आजपर्यंत यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण नाही। हे आम्ही पुढे मागणार आहे सगळं माहितीच्या अधिकाऱ्यात सगळे नगरपालिकेचे काम करणे आमचं उद्दिष्ट एवढंच आहे। ह्या वॉटर सप्लायच्या कामातनं सावंतवाडी नागरिकांना पायणेकोर धरणातनं नरेंद्र टाकीत पाणी यावं आणि नरेंद्र टाकीतनं लोकांपर्यंत पाणी यावं। आज बाहेरच्या वाड्यातलं काम 1 महिन्यापूर्वी झालं, तिकडे बोंबाबोंब आहे, पाणी येत नाही। जुन्या कनेक्शन लाईनीलाच पाणी येत नाहीये म्हणून त्यांनी फोडलं। पद्धत कामाची करण्याची कशी असते, मोठे पाईपलाईन जेव्हा घालतात तेव्हा त्याला कुशनिंग करतात, त्याच्यावरतीच त्यांच्यानी परत पाईपलाईन घातली। ती वेगळी घालायला पाहिजे होती। जे डिस्चार्ज करणारी लाईन जी असते ती वेगळी घातली होती। असं त्यांच्यानी पद्धतशीर प्रॉपर लाईननी केलेच नाहीये काम। तर आमची उद्देश मागणी हे क्वालिटी कंट्रोल व्हिजिलन्स मार्फतच हे काम चेकिंग व्हायला पाहिजे। ह्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करत राहणार आणि आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार ह्या विषयासाठी। दरम्यान नागरिकांच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली होती। सरकारने नोटीस बजावली आहे आणि ते सर्व पाहणी करून त्यांना वेळेत म्हणजे जे काय असेल ते निदर्शनास आणून देते न्यायालयाच्या आणि त्यानुसार पुढे आता काम आपण थांबवलं कारण नागरिकांना भरपूर त्रास होतोय त्या गोष्टीचा। आपण मेच्या 15 तारखेला ते काम थांबवलंय पूर्ण पुन्हा आणि सरडे जे आहेत आमच्या अभियंता ते न्यायालयाच्या निदर्शनास या सगळ्या गोष्टी आणून देतील आणि या सगळ्या गोष्टीवर होऊन जाईल।
योजनेवर झालेले आरोप, प्रभारी नगराध्यक्ष असताना ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी दिलेली स्थगिती आणि त्यानंतर सुरू झालेलं काम, नागरिकांनी केलेले आरोप या पार्श्वभूमीवर प्रशासनाची ही बाजू आम्ही जाणून घेतली. 57 कोटीची नळपाणी योजना सावंतवाडीसाठी मंजूर झाली आहे आणि या योजनेत प्रशासकीय काळात आता सुद्धा कुठेतरी भ्रष्टाचार होतोय असा आरोप तिथले नागरिक गितेश पोकळेंनी केला आहे आणि RTI खाली त्यांनी त्या संदर्भातल्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे तुमची काय भूमिका आहे? महाराष्ट्र शासनाने जी पाणीपुरवठा स्कीम सावंतवाडी नगर परिषदेसाठी मंजूर केली होती त्या स्कीमचं शासकीय नियमानुसारच आपण काम करतो आहे. कुठलंही लेआउट जो आहे त्याची मंजुरी जी आहे ते नियमानुसारच आपण लेआउट पाईप टाकणं किंवा जी कामं झालेली आहे ती नियमानुसार झालेली आहे. कारण कुठलंही याबाबतचं बिल देत असताना त्याचं थर्ड पार्टी ऑडिट्स असतील, त्याचे टेस्ट रिपोर्ट्स असतील, ते घेतल्याशिवाय कुठलंही बिल दिलं जात नाही आणि त्याचं जे बिलाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आम्हीही त्याला बिल देत नाही. त्यामुळे असंही कुठलाही भ्रष्टाचार यामध्ये झालेला नाही. कुणालाही याबाबत जी कागदपत्र पाहिजे असतील तर त्यांना आम्ही द्यायला तयार आहोत आणि त्यांना आपण देतो आहे. असं कुठलंही लपवून कुठले कागदपत्र देत नाही आणि काम हे उत्कृष्ट दर्जाचंच काम आहे, चांगल्या दर्जाचं काम आहे आणि ते निश्चितच त्याचा रिझल्ट सावंतवाडीकरांना मिळणार आहे. त्यामध्ये या कामामध्ये जेव्हा ते डांबरीकरण खडीकरणाच्या वेळी हॉटमिक्स वापरायचं होतं तिथे कोल्ड मिक्स वापरलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती बिलं अदा केली आहे. आणि आतापर्यंत 57 कोटीपैकी किती बिलं तुम्ही अदा केली? नाही, हॉटमिक्स ते रिस्टोरेशनचा विषय आला. रिस्टोरेशनच्या त्यावेळेस त्यांच्याकडे हॉटमिक्स उपलब्ध नव्हतं म्हणून त्यांना कोल्ड मिक्स वापरलं होतं. ती ज्यावेळेस बाबा याच्यामध्ये तक्रार आली तर तात्काळ ते बंद करून त्या हॉटमिक्स काढायला लावून तिथं कोल्ड मिक्स काढायला लावून तिथं हॉटमिक्स आपण करायला लावलेलं आहे. त्यामुळे असं कुठेही तिथं झालं असेल तर तसं निदर्शनास आलं की बाबा आम्ही त्यांना तसं करतो. आणि ते जे बिल दिलेलं आहे ते आपली प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी किंवा थर्ड पार्टी ऑडिट याचा आधार घेऊनच आपण बिल देत असतो. साधारण किती बिलं आतापर्यंत अदा झाली? सर्वसाधारणपणे 20 कोटीच्या आसपास बिल केलेले आहेत आत्तापर्यंत. हेच बघत असताना त्या म्हणजे त्या रिपोर्टमध्ये एक असं अट आहे की त्या संबंधित कंपनीचं ऑफिस हे नगर परिषद हद्दीत पाहिजे किंवा त्यांचे कर्मचारी पुढे नेमला पाहिजे. असं कुठे ऑफिस दिसत नाही. याबाबत माननीय उपनगराध्यक्ष आहेत, नगराध्यक्ष यांनी याबाबत विषय काढला होता. त्याबाबत कंपनीला कंपल्सरी तिथं ऑफिस बनवायचं आणि त्यांनी आता ऑफिस तयार केलेलं आहे. त्यांचं ऑफिस आणि ऑफिस बोर्ड त्याचे जे सगळ्या लॅब जे होते ते लॅब ती आपल्या बंधाऱ्यावर होती लॅब. त्यांनी आता ते इथं घेऊन आलेले आहेत सगळी आणि त्यांचे सुपरवायझर वाढवलेत, त्यांची टीम वाढवली आहेत आणि काम लवकर होण्यासाठी प्रयत्न करत आहेत ते. या उपनगराध्यक्षांचं नाव घेतलं त्यांच्या संदर्भात एक प्रश्न की या प्रभारी नगराध्यक्ष असताना त्यांनी या योजनेला स्थगिती दिली होती, थर्ड पार्टी रिपोर्ट मागवला होता. मात्र त्यानंतर असं काय झालं की पुन्हा एकदा ते काम सुरू झालं आहे. नाही, याबाबत थर्ड पार्टी ऑडिट रिपोर्ट आला त्याच्यावरती काही कुठले ऑब्जेक्शन नसल्यामुळे माननीय नगराध्यक्षांच्या समोर याबाबत बैठक झाली. ते कॉन्ट्रॅक्टर्स आले, थर्ड पार्टीची लोकं आली होती, टेस्टिंग रिपोर्ट्स आले होते, सगळ्यांची घेऊन निर्णय घेतला आणि पुन्हा काम सुरू झालं त्या विषयी. सावंतवाडीत सध्या चर्चा आहे ती सुवर्ण जयंती योजनेच्या माध्यमातून सावंतवाडीत होणाऱ्या 57 कोटीच्या नळपाणी योजनेची. या 57 कोटीच्या नळपाणी योजनेतनं टक्केवारीचं पाणी काहींना मिळाल्याचं किंवा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सावंतवाडीतल्या नागरिकांनी RTIच्या माहितीखाली केलेला आहे किंवा या कामात भ्रष्टाचार झाल्याचा सुद्धा आरोप त्यांच्याकडनं करण्यात आला. त्याबाबत स्वतः पाणीपुरवठा सभापती जे प्रतीक बांदेकर आहेत त्यांचीसुद्धा बाजू आपण पाहिली. पत्रकार परिषदेत त्यांनी बाजूही मांडली. त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा विचारलं असता ही माहिती सगळ्या त्या कार्यकर्त्यांना किंवा इथल्या नागरिकांना देण्यात आल्याचं पण सांगितलं आहे. मुख्याधिकाऱ्यांची बाजूसुद्धा आपण या ठिकाणी पाहिली. मात्र यात मुख्याधिकाऱ्यांकडनं एक गोष्ट मात्र क्लिअर करण्यात आली की जिथे हॉट मिक्स वापरायचं होतं तिथे कोल्ड मिक्सचा वापर या संबंधित ठेकेदारानं केलेला पाहायला मिळतोय. त्याची जवळपास 20 कोटींचं म्हणजे 57 कोटीपैकी 20 कोटीचं बिलसुद्धा अदा करण्यात आलेलं आहे. उपनगराध्यक्ष असणारे ॲडव्होकेट अनिल निरवडेकर ज्यावेळी प्रभारी नगराध्यक्ष होते त्यावेळी या योजनेला त्यांनी स्थगिती दिली होती. त्रिसदस्यीय अहवाल करण्यासाठी सांगितला होता आणि मात्र त्यानंतर ही योजना सुरू झाली. त्याबद्दल जेव्हा विचारलं तेव्हासुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी म्हटलं की त्या अहवाल आल्यानंतर ही योजना सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र एकंदरीतच पाहिलं तर रत्नागिरीत या ठेकेदारानं ही योजना केलेली फेल गेल्याचं सुद्धा सावंतवाडीतल्या नागरिकांचं RTI कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. असं असताना जर रत्नागिरीत शेजारच्या जिल्ह्यात ही योजना फेल गेली तर तब्बल 57 कोटीची असणारी योजना सावंतवाडीत देखील त्याच ठेकेदाराकडे देण्याचं नेमकं कारण काय हा प्रश्नसुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय. तब्बल 57 कोटी ज्यामध्ये पुढची 25 ते 30 वर्ष सावंतवाडीचं पाण्याचं भवितव्य अवलंबून आहे अशा एवढ्या मोठ्या योजनेमध्ये एवढा
गलथान कारभार का केला जातोय हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. त्याचबरोबर या संपूर्ण योजनेवर नियंत्रण ठेवण्यासाठी पाणी पुरवठा अभियंता असणं देखील तेवढंच गरजेचं आहे. मात्र बांधकामचे अभियंता पाणी पुरवठा अभियंता म्हणून तिथे काम करताना पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या योजनेचा अक्षरशः बट्ट्याबोळ झालेला पाहायला मिळतो आणि कुठेतरी नागरिकांच्या पाण्यासाठी आणलेले हे 57 कोटी आज पाण्यात जाण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर ठेकेदारांच्या ह्या अशा कामामुळं हे पाणी आता योजनेत नेमकं कुठे मुरतं आहे हा प्रश्नसुद्धा या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.